महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री कैलासवासी भाईसाहेब सावंत यांचे सुपुत्र शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विकास सावंत यांचे मंगळवारी अल्पशा आजाराने निधन झालं। ते 62 वर्षांचे होते। राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला। बुधवारी माझगाव येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले। महिनाभरापूर्वीच्या सभागृहात शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी जमलेल्या जनसमुदायाला त्याच सभागृहात आज शेवटचा निरोप देण्यासाठी जमावं लागेल असं कोणालाही वाटलं नव्हतं। महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री कैलासवासी भाईसाहेब सावंत यांचे सुपुत्र शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विकास सावंत यांच्या निधनानं शैक्षणिक, सहकार, राजकीय क्षेत्रातील भरून न येणारी पोकळी निर्माण झाली आहे। राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या सभागृहात त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं। विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी उपस्थित राहत पुष्पांजली अर्पण केली। माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, आयुर्वेद महाविद्यालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इरिशाद शेख, शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, व्हीपी नाईक, सीएल नाईक, डॉक्टर दिनेश नागवेकर, ॲडव्होकेट सुभाष पंडुरकर, अन्नपूर्णा कोरगावकर, अण्णा केसरकर, रामदास निलग आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विकास सावंत यांना आदरांजली अर्पण केली।
यानंतर त्यांचं पार्थिव माझगाव येथील निवासस्थानी नेण्यात आलं। त्यांचे सुपुत्र विक्रांत सावंत त्यांचं उपस्थितांनी सांत्वन करत धीर दिला। माझगाव येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले। शेकडोंच्या जनसमुदायानं साश्रू नयनांनी विकास सावंत यांना अखेरचा निरोप दिला। विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।